नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज एकदम सोपी रेसिपी करायची आहे आणि ती मला माझ्या मैत्रिणींनी दाखवलेली आहे. त्याचं नाव आहे अंडा पॅटीस किंवा एग पॅटीस आणि बॅचलर लोकांसाठी तर एकदम अप्रतिम रेसिपी आहे. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या छान छान आणि इझी रेसिपी बघण्यासाठी तुम्हाला रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर केलं नसेल तर अवश्य करा. आधी आपण अंडी फोडून घेऊया. इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत. आता आपण ह्यात थोडीशी कोथिंबीर घालूया, थोडंसं टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी हिरवी मिरची म्हणजे 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मीठ चवीप्रमाणे, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आता आपण अंडा पॅटीस म्हणजेच एग पॅटीस करायला सुरुवात करूया. गॅस सुरू करूया. थोडंसं तेल घेऊया आणि त्याच्यावर एक आपण ब्रेडची स्लाइस ठेवूया. ह्याच्यावर आपण आता हे अंड्याचं बॅटर टाकूया. आता आपण हे पलटून घेऊया आणि आता ह्या साईडला पण आपण मिश्रण घालून घ्यायचंय. दोन्ही साईडने छान असं होऊन द्यायचंय. आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. अशा प्रकारे मी बाकीचे पण एग पॅटीस म्हणजेच अंडा पॅटीस करून घेते. अशा प्रकारे आपले अंडा पॅटीस आणि एग पॅटीस झालेले आहेत. आता आपण हे छानपैकी कट करून घेऊया आणि प्लेटिंग करूया. गरमागरम अंडा पॅटीस तयार आहे म्हणजेच एग पॅटीस. छानपैकी टोमॅटो सॉस सोबत आहे आणि इझी आहे रेसिपी. तुम्ही बघितली तर तुम्ही लगेच करायची आहे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत. आणि अशा छान छान रेसिपीसाठी काय करायचं आहे, रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचं आहे.